तारीख मनाया। मैम भारती लवेकर जी जो आमदार है आज उन्होंने यहाँ पे रखा, उनके बारे में कुछ क्या क्या लाभ है आपके बारे में? भारती जी तो एक देवी का अवतार है मैं बोलूंगी। उन्होंने जो लोक सेवा में खुद को झोंक दिया है और सालों से लोक सेवा कर रही है अपनी एरिया के लिए, महाराष्ट्र के लोगों के लिए, भारत के लिए जितना योगदान वो दे रही है वो तो सराहनीय है और एक बहुत ही शीतल मैडम मरडिया, एक कला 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 की बात आती है जहाँ पे एक भी आप भी एक संगीतकार हो और यही कला में आप उपस्थित हुआ है, इस पे भी थोड़ा कुछ बताइए। कला तो भगवान का एक रूप है और जिसमें भी ये है, जिस भी रूप से संगीत हो चाहे वादन हो नृत्य हो, ये बहुत ही सुंदर एक भगवान से मिलने का तरीका है और मैं इसकी साधना बचपन से करते आ रही हूँ और आजीवन करूँगी। आज मला खूप आनंद आहे की मी भारती जींच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहे ज्यात त्यांनी मंगळागौर हा पूर्ण जोशाने साजरा केलेला आहे। तुम्ही पाहिलं तर स्त्रिया किती आनंदी आणि उत्साही आहेत आज या सणाच्या वेळेस आणि आम्ही दोघींनी सुद्धा फुगडी घातली तर खूप मजा आली आणि हा एक सण फक्त सण म्हणून नाही तर एक व्यायाम म्हणून पण स्त्रियांनी जर पूर्णपणे जागरूक ठेवला तरी मोठी गोष्ट आहे आणि दुसरी गोष्ट मानसिक दृष्ट्या पण हा सण काही घेऊन जातो, एकीकरण करतो तर खूपच सुंदर असा हा ठिकाणी पोहोचला, गाणं सुद्धा गायला मोगरा फुलला आणि त्यानंतर उखाणं सुद्धा मला वाटतं उत्साहाचं वातावरण होतं, त्यात गायनाची इच्छा झाली आणि त्या आधी यांनी विचारलं तर मी लगेच ती संधी साधली आणि त्यामुळे मला वाटतं गायन कुठेही आपण केला तर वातावरण प्रफुल्लित होतं तर मला वाटतं मी त्यात एक छोटीशी भर टाकली एवढं। राजकीय पासून मला एक विचारायचं होतं की अजित दादा ज्या पद्धतीनं बोलतात डोळा आहे, त्यांनी आधीच सांगितलं की असं काही नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण त्यांनी देखील विरोधात आक्रमक होतं, त्यांना काय सांगितलं? मला असं वाटतं हे तिघ जे आहेत हे तिघांचं जे आता त्रिशूल झालं आहे ते त्रिशूल मला वाटतं प्रत्येक खराब गोष्टीचा या त्रिशूलाला माझा पूर्णपणे देवाला प्रार्थना आहे की यांना एक शक्ती द्यावी की खराब गोष्टींना ची मात करावी आणि जेही चांगले प्रकल्प असो डेव्हलपमेंट असो ते महाराष्ट्रात आणावे तिघांनी मिळून, हीच माझी मनापासून इच्छा आहे। मुख्यमंत्री तिघांपैकी कोणी झालं पण तिघ एक असले तर महाराष्ट्राचं चांगलंच होईल।